नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात? मजेत आहात ना? मी वैशाली सुनील धनगर अविष्कार फाउंडेशन या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. माझा नवीन चॅप्टर सुरू करण्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. त्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन लगेचच मिळतील. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत खेळू करू शिकू इयत्ता पहिलीसाठी. आणि याच्यामध्ये आपण पाहणार आहे आहार. पान नंबर आहे 4. आता आहार म्हणजे काय रे? आहार हा शब्दच आहे. त्याच्यामध्ये आपण जे दिवसभर जे खातो ते सगळ्याचा समावेश आहारामध्ये होत असतो. आता याच्यामध्ये पहा, भरपूर चित्र आहेत ना. हे काय आहेत रे? हे सगळे फळं आहेत ना. आपण फळं खातो रोज. काही केळं खातो, द्राक्षे, सफरचंद, त्याच्यानंतर इथं बरेच फळं आहेत, स्ट्रॉबेरी आहे. तर अशा प्रकारे तुम्ही हे फळं रोज यातलं कोणतं ना कोणतरी फळ आपण खातच असतो. आणि ते बी आपण ऋतूनुसार फळं खात असतो. ज्याप्रमाणे ऋतूत जे फळ मिळत असतं आपण ते आणत असतो बाजारातून आणि खात असतो. हे आहेत फळे, हे आहेत फळभाज्या. म्हणजे आपण रोज जेवणामध्ये ज्या करतो गोष्टी, याच्यामध्ये भाजी करत असतो. याच्यामध्ये आपण फ्लॉवरची भाजी करतो, पत्तागोबी करतो, शिमला मिर्च आहे, टोमॅटो आहे. तर ह्या सगळ्या भाज्या आपण खात असतो. म्हणजे हे फळ आहेत, ह्या आहेत फळभाज्या. आणि ह्या आहेत पालेभाज्या. पालेभाज्या म्हणजे काय की जे पानासारखं दिसतात, त्याला पानं असतात. आपण सांबार खातो म्हणजे कोथिंबीर असते, आपण भाजीमध्ये टाकतो की नाही. त्याच्यानंतर शेपू टाकतो, तर शेपू खात असतो. आपण पालक खातो, मेथी खातो. हे सगळे पालेभाज्या या प्रकारामध्ये मोडत असतात. म्हणजे आहारामध्ये फळं आवश्यक आहेत, फळभाज्या आवश्यक आहेत आणि पालेभाज्यासुद्धा आपल्याला ह्या गोष्टी आवश्यक आहेत. तर ह्या 3 गोष्टी आवश्यक आहेत. आपण रोज जेवणामध्ये काय काय खात असतो? पोळी खातो, कोणी भाकरी खातात, भात खातो, वरण खातो. त्याच्यानंतर आपण ह्या भाज्या खातो, कोणती पण भाजी. आणि आपण कच्चे काही पदार्थ खातो, त्याला आपण काय म्हणतो? सलाड म्हणतो ना. म्हणजे आपण सलाद म्हणतो. सलाद खात असतो आपण, करत असतो. काही गोष्टी अशा असतात की आपण त्या कच्च्याच खातो. म्हणजे आपण गाजर, मुळा खातो ना, बीट, हे आपण कच्चंच खातो. आपण ते काही शिजवून भाज्या वगैरे खात त्याची भाजी करत नाही. तर हे जे पदार्थ आहेत ते तोंडी लावण्यासाठी आपण जेवताना मध्ये आपण घेत असतो. आपण चटणी घेतो, लोणचे घेतो. म्हणजे सगळ्या गोष्टी जे खातो ते सगळ्यांचा समावेश आहारामध्ये होत असतो. तर आपण आपल्याला सगळ्या गोष्टी आवश्यक आहेत जेवणामध्ये. तर आपण जे वाढलं, एखादी गोष्ट आवडली म्हणून आपण खूपच खायची का? नाही. आणि एखादी गोष्ट आपल्याला आवडली नाही म्हणून ते टाकून द्यायची का? कारलं खूप मुलांना आवडत नाही. कारलं पाहिलं की मुलं अजिबात खात नाहीत. परंतु कारलं हे आपल्या म्हणजे शरीरासाठी अतिशय आवश्यक आहे. कारलं खाल्ल्यामुळे आपल्याला बरेच जे रोग असले तर ते बरे होऊ शकतात. किंवा आपण जांभूळ खातो. काहीकांना जांभूळ आवडतं, काहीकांना जांभूळ आवडत नाही. परंतु बरेच असे पदार्थ आहेत किंवा फळं आहेत की जे खाल्ले की आपल्याला चांगलं. म्हणजे प्रत्येक मुलाला सगळेच फळं आवडतात असं नाही, किंवा प्रत्येक मुलाला सगळ्याच भाज्या आवडतात असं नाही. आणि पालेभाज्याही काही मुलं म्हणतात की हे खातो आम्ही, ते खातो. परंतु सगळेच खाल्लं पाहिजे. म्हणजे असं नाही की हे आवडतं म्हणून जास्त खायचं आणि जे आवडत नाही ते खाल्लंच नाही पाहिजे, असं करायचं नाही. किंवा आपल्याला आई जेव्हा वाढते ताटामध्ये, तर आपल्याला जेवढं पाहिजे तेवढंच घ्यायचं. विनाकारण अन्न वाया घालवायचं नाही. जेवढं आपल्याला पोटाला पाहिजे तेवढंच आपल्या ताटात घेतलं पाहिजे. ते अन्न वाया घालवायचं नाही किंवा आपण सांडायचं नाही, पूर्ण संपवून टाकायचं. ताट एकदम स्वच्छ जेवण केल्यासारखं असं वाटलं पाहिजे की ते धुतलेलंच आहे. अशा प्रकारचं जेवण केलं पाहिजे. ते सांडू नये जेवताना अन्न आजूबाजूला. मग त्यामुळे काय होतात? माशा होतात. इथं आपण पाहिलं की हे सगळं आपल्या शरीरासाठी खूप आवश्यक आहे. फळभाज्या, पालेभाज्या. आपण त्याप्रमाणे आपण पाहिलं आवश्यक शरीरासाठी प्रथिनं म्हणजे डाळी आवश्यक आहेत, कडधान्य आवश्यक आहेत. म्हणजे आपण मटकी खातो, हरभरा खातो, हे सुद्धा आपल्याला आवश्यक आहे. मीठ आवश्यक आहे आपल्या शरीरामध्ये. आणि त्याचप्रमाणे पाण्याचं प्रमाणही आवश्यक आहे. म्हणजे जेवणानंतर भरपूर पाणी पिलं पाहिजे, परंतु लगेच नाही प्यायचं. बरोबर आहे. आता हे पुढं पाहणारच आहे आपण की कोणते पदार्थ लगेच खायचे नाही. तर याच्यामध्ये आणखी पुन्हा पहा की ऋतूनुसार जे फळं मिळतात ते आपण खाल्ले पाहिजे. आंबा उन्हाळ्यातच मिळतो आपल्याला. उन्हाळ्यात आता प्रत्येक ऋतूमध्ये मिळत असतो, परंतु शक्यतो उन्हाळ्यात आंबे जास्त येतात. बरोबर आहे. आणि कलिंगडाची सुरुवात पण, कलिंगड, डांगर किंवा आपण जे म्हणतो तुम्ही
खरबूज वगैरे, तर ते फळंसुद्धा उन्हाळ्यात येत असतात. आणि आता पावसाळ्यात म्हणसाल तर आपल्याला आता पेरू असतात, सीताफळे येतात, बरोबर आहे. असे बरेच फळं आपण ऋतूनुसार जे जे येईल ते आपण खाल्ले पाहिजेत. ज्या ऋतूत जे फळ मिळेल ते खाल्लं पाहिजे. आणि असं नाही की हेच फळ आवडतं म्हणून ते जास्त खाल्लं पाहिजे, एखादं आवडत नाही खाल्लं, पण ते सगळे फळं आपल्याला खाणं आवश्यक आहे. काही गोडही पदार्थ त्यात फळं असतात, काही आंबट असतात. चिंचही आपल्या शरीरासाठी खूप आवश्यक आहे. म्हणजे सगळे पदार्थ आपण जे निसर्गात आहेत ते सगळं आपण फळांचं सेवन केलं पाहिजे. त्याच्यानंतर आपण पाहिलं की उघड्यावर हे जे पदार्थ आहेत, आपण हे पदार्थ उघड्यावरचे आहेत तर ते माशा कशावर बसतात रे? फक्त जे गोड पदार्थ आहेत त्याच्यावर बसतात की नाही. लाडू असतात, गुलाबजामू असतात, जिलेबी असते. आपण हे पदार्थ असे कुठं पाहतो तर हे आपण पाहतो बाजारामध्ये. बऱ्याच वेळी विकताना हॉटेलमध्ये असे मस्त पदार्थ लावलेले असतात, आपल्याला असं तोंडाला पाणी सुटतं. परंतु आपण तेव्हा पाहायचं की हे पदार्थ असे झाकलेले आहेत की उघडे आहेत. उघडे पदार्थ खायचे का? आपण घरी आपली आई स्वयंपाक करते, झाकून ठेवते की अशी उघडच ठेवते रे? नाही, उघडं नाही ठेवत की नाही. मग पाणी आपल्या घरी असते ते आपण झाकून ठेवतो. जे अन्नपदार्थ शिजवून असते ठेवलेले त्याच्यावर आई झाकण ठेवत असते. तर हे पदार्थ उघडे असे ठेवायचे नाही. त्याच्यावर त्याच्या माशा बसतात, चिलटं बसतात, डास बसतात. ते काही चांगल्या ठिकाणी फिरून आलेले नसतात आणि त्याच्या पायाला घाण असते. आणि मग ते अशा अन्नपदार्थावर बसले तर आपल्याला बरेच रोग होतात. त्याच्यामध्ये आपल्याला उलट्या येतात, मळमळ होते, संडास लागते, जुलाब म्हणजे कॉलरा, अनेक पाण्यामार्फत जे पसरणारे रोग आहेत ते सगळे बरेच रोग ह्या याच्यामध्ये असे पदार्थ उघडे खाल्ल्यानंतर आपल्याला असे रोग होऊ शकतात. आणि म्हणून असे उघडे पदार्थ खायचे नाही. झाकलेले पदार्थ तुम्ही अवश्य खाल्ले पाहिजे, परंतु शक्यतो आपण घरीच बनवलेले पदार्थ खाल्ले पाहिजे. त्याच्यानंतर आपण पाहणार आहे विरुद्ध अन्न. म्हणजे विरुद्ध अन्न म्हणजे काय रे? तर आपण पहा जेवण करतो आणि बस हे उघड्या अन्नाचं तर आपण पाहिलं की माशा बसल्या. आपण खिचडी खाताना पण सांडली आणि तर त्याच्यावर माशा बसल्या तर आपण पाहते खिचडी कमी माशाच जास्त दिसतात आपल्याला. पावसाळ्यात तर खूप असतात, म्हणून पावसाळ्यात याची दक्षता घेणं आवश्यक आहे. आणि विरुद्ध अन्न म्हणजे काय रे? तर आपण जेवण करतो आणि लगेच तांब्या भरून पाणी पितो, कधी कधी गटो. म्हणजे असं करायचं का नाही. जेवल्यानंतर म्हणजे जेव्हा खातो त्याच्यानंतर आपल्या पोटात एक प्रकारचं असं त्याचं पचन सुरू होत असते. आणि मग त्याच्यावर लगेच जर आता समजा चूल पेटलेली आहे आणि त्याच्यावर पाणी टाकलं तर कसं होतं रे? आवाज येतो की नाही. मग अशा प्रकारे ते आपल्या शरीरातसुद्धा जर आपलं दाह निर्माण म्हणजे एक प्रकारची अग्नी निर्माण झालेली असते आणि मग ते जर आपण पाणी त्याच्यावर पिलं लगेच की ते अपचन होऊ शकते. आणि म्हणून मग आपण काय करायचं, लगेच जेवल्यानंतर पाणी नाही प्यायचं. तर जेवल्यानंतर किमान अर्धा तास थोडं पाणी प्या, त्याच्यानंतर मग हळूहळू पाणी पिलं पाहिजे. म्हणजे मग भरपूर पाणी पिलं चालते. आणि आपल्या म्हणजे शरीरामध्ये भरपूर पाणी आवश्यक आहे. त्याच्यामुळं कोणते पदार्थ आपण खाल्ले की त्याच्यानंतर पाणी पितो. परंतु काही असे पदार्थ आहेत की विरुद्ध अन्न की ते जेवल्यानंतर लगेच पाणी पिऊ नका. किंवा दूध आहे तर त्यासोबत आंबट पदार्थ खाऊ नका, म्हणजे दही खाऊ नका, त्याच्यात आंबट फळं नका खाऊ, बरोबर आहे. किंवा आंबट वस्तू असतात, चिंच खाऊ नका. किंवा चहा गरम आहे, दूध आहे गरम घेतलेलं आहे आपण आणि लगेच आता गरम जेवण केलेलं आहे आणि लगेच थंड पाणी प्यायचं म्हणजे दाताला काय होतं रे? त्याचे कळ लागते की नाही आपल्याला. म्हणून लगेच गरम पदार्थ खाल्ल्यावर लगेच गार पदार्थ पिऊ नका त्याच्यात लगेच. आणि गरम पदार्थ जेवण करताना काही आपण कोल्ड्रिंक्स आपण म्हणतो फॅशन झालेलं आहे, म्हणजे जेवण झाल्यावर आईस्क्रीम खायचं. तर गरम जेवण खाल्ल्यानंतर त्याच्या मधात कोणतेही थंड पेय, थंड पदार्थ म्हणजे गरम जेवण करताना खाऊ नका. आणि दूध आणि आंबट फळं मी तर अगोदरच सांगितलेलं आहे. दूध आणि आंबट फळं म्हणजे कोणतीच आपण कधी कधी केळासोबत दूध घेतो, दूध केळं, ते सुद्धा शिकरण म्हणतो आपण त्याला म्हणतो ना, तर ते सुद्धा खाऊ नका. त्याच्यामुळे काय होतं तर ते आपल्या शरीराला हे नाही आहे, चांगलं नाही आहे. काय नाही आहे? आपल्या घातक आहे, बरोबर आहे. तर ते विरुद्ध अन्न आहे, म्हणजे त्याच्यामुळे आपल्या शरीरावर त्याचा परिणाम होऊ शकतो. आणि म्हणून असे पदार्थ आपण खाणं टाळलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपण हे सगळं काही जे खात असतो कोणतीही गोष्ट घ्या, फळं खाण्यापूर्वी धुतली पाहिजेत, भाज्या करण्यापूर्वी त्या धुतल्या पाहिजेत. किंवा जेवण काही कोणताही पदार्थ तुम्ही आता खायचा आहे तर आता तर भरपूर रोग आलेले आहेत. आणि ह्या आता जर सध्या कोरोनामुळे तर आपण हँडवॉश तर नेहमीच करत असतो, परंतु जेवण करण्यापूर्वी आपण स्वच्छ हँडवॉशने हात धुतले पाहिजे.
सगळ्यात महत्त्वाचा याच्यातला जो आहे नियम आहार घेण्यामध्ये तो आहे जेवण करण्यापूर्वी स्वच्छ हात साबणाने हँडवॉशने किंवा तुमच्या घरी जे साबण असेल त्या कशा सॅनिटायझरने वगैरे कशानेही स्वच्छ धुवून मगच ते खाल्लं पाहिजे. फळं स्वच्छ धुवून घेतले पाहिजे, भाज्या स्वच्छ धुवून घेतल्या पाहिजे. आणि अशी जर आपण स्वच्छता आपली बाळगली तर आपलं शरीरसुद्धा चांगलं राहू शकते. आणि म्हणून आहार घेताना ह्या गोष्टींचा आपण विचार केला पाहिजे. अशा प्रकारे आपण तुम्हाला आहार चित्राद्वारे तर समजलाच कोणकोणतं खायचं काय खायचं नाही, बरोबर आहे. काय खायचं काय खाऊ नये, आपण कोणते फळं खाल्ली पाहिजेत किंवा आपण भाज्यांचं सगळं आपल्या खाण्यामध्ये कसं महत्त्व आहे. म्हणजे आपल्या शरीराला सगळे घटक आवश्यक आहेत तर ते सगळ्यांचं सेवन केलं पाहिजे. म्हणून हा जो आहार आहे हा घटक आता तुम्हाला नक्कीच मला वाटते समजला असेल. समजला ना? आता तुम्हाला हा जर घटक समजला असेल तर हा व्हिडिओ पहा आणि हा व्हिडिओ तुम्ही काय करा, लाईक करा, शेअर करा आणि याच्यावर तुमच्या प्रतिक्रिया कळवा. आणि सबस्क्राईब करायला माझ्या चॅनलला अजिबात विसरू नका. धन्यवाद.